महाराष्ट्र सिटी रिपोर्टरचे यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर प्रेस करा। टाळेबंदीमध्ये बंद असलेली राज्यभरातील मंदिरं उघडण्यासाठी भाजपच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन पुकारण्यात आलं होतं। ठिकठिकाणी भाजप नेते व पदाधिकारी हे आंदोलन करताना दिसत आहेत। तसेच राज्यातील महाविकास आघाडीसह सरकारसह मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर देखील टीका केली जात आहे। या पार्श्वभूमीवर भाजप नेते आशिष शेलार यांनी राज्यात काँग्रेस व राष्ट्रवादी बरोबर सत्तेत असलेल्या शिवसेनेवर निशाणा साधलाय। हे कसले हिंदुत्वाचे पुजारी, हे तर सत्तेचे लाचारी, असं शेलार यांनी म्हटलंय। जे कसबला बिर्याणी घालणाऱ्यांसोबत सत्तेमध्ये शेजारी शेजारी बसलेत यांनीच अयोध्येत रामाच्या मंदिराचं भूमिपूजन ई पद्धतीने करा असे अनाहूत सल्ले दिले होते। भारत तेरे तुकडे हो हजार मंडळांचे मुंबईत स्वागत केले। एवढेच नाही तर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसची संगत ज्यांनी केली, याकूबच्या फाशीला विरोध करणाऱ्यांना मुंबईचे पालकमंत्री ज्यांनी केले, पंढरपुरात जाऊन विठ्ठलाच्या मूर्तीला स्पर्शही ज्यांनी केला नाही, हे कसले हिंदुत्वाचे पुजारी, हे तर सत्तेचे लाचारी, अशा शब्दांमध्ये ट्विट करून शेलार यांनी शिवसेनेवर जोरदार टीका केली आहे। लॉकडाऊन शिथिल केला जात असतानाच राज्यात मंदिरं खुली करण्याची मागणी जोर धरायला लागली। मंदिर खुली करण्यासंदर्भात भाजपा वंचित बहुजन आघाडीसह इतर संघटनांनीही आंदोलन देखील केली होती, मात्र कोरोना वाढीचा धोका असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांनी तूर्तास मंदिरं खुली होणार नसल्याचं स्पष्ट केलं। त्यानंतर काही दिवसापूर्वी घंटानाद आंदोलन करणाऱ्या भाजपनं आता मंदिर खुली करण्यासाठी आज पुन्हा एकदा आक्रमक होत राज्यभरात आंदोलन सुरू केली आहेत। ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र सिटी रिपोर्टर।